महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। सावंतवाडी शहरात अंजिवडेतील युवकांसोबत घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला। आपल्या संतप्त भावना व्यक्त करत कुटुंबाला मदत मिळवून देण्याची मागणी उपस्थितांनी केली। दरम्यान शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांनी यावेळी उपस्थित राहत शासनाकडून मदत मिळवून देण्याचा शब्द दिला। पहिले गाणं सावंतवाडी सगळे कंप्लीट करा, नाही असेच मुक्ती पडणार। तुमच्याकडे नाव विचारायला आलं की त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात। गुन्हे दाखल करतात। तुम्हाला गुन्हे विचारायला आलं की गुन्हे दाखल करतात का आता तुमच्याकडे शस्त्र आहे म्हणून। तुमचं शस्त्र तुम्ही वापरत नाही। त्यांच्या घरावर गुन्हे दाखल केले, मध्यरात्री लाईट बंद केलं। पण अशा काही प्रॉब्लेम झाले की तुम्ही त्याची उत्तर घेतली पाहिजे नाही करत। कुठलाही माणूस आपटला तो थोडा वेळ घेऊन आम्ही तिकडे आलो तर नगरपालिकेचं काम करतो, विजयच्या धक्क्याने गेलेला आहे। आणि तुम्हाला वारंवार सांगून आहे, आजही तुम्ही सावंतवाडीत जरा तुम्ही बिझी आहात। तुमचे जे व्ह्यूज वगैरे सगळे रस्त्यावर खाली लटकत आहे। त्यामुळे ह्या जो बांधला आहे तो विजयच्या धक्क्याने गेलेला आहे, त्याची जबाबदारी आहे। म्हणजे मेडिकल रिपोर्ट आला ना, तो तुमचा मेडिकल मध्ये असं दाखवणार ना की ते विजयच्या धक्क्याने गेलेला आहे। आज त्याला काय वाटतं तेच समजत नाही। भाग महत्वाचा की माणूस महत्वाचा, हे काहीच कळत नाही त्यांना। ही तर सतत विवेक होती नसेल ना तर माणूस म्हणून जगू नका। एवढे सगळे मंत्री, पालकमंत्री लाईन नुसती हलते, त्याला कोणी धरला तर गेला तो काय, त्याला काय म्हणतात। बाकीच्या ठिकाणी प्रस्ताव पाठवा, सगळे बाकीचा निधी येतो खाली, हा निधी येत नाही। जाताना जी बिल्डिंग आहे ना तिथं मसूरकरांनी त्यांचा मुलगा बाहेरला जाऊन चिकटून गेला। आज केस चालू आहे ग्राहक पंचाकडे, अजूनही निकाल झाला नाहीये। त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही आणि तुम्ही सांगता नुकसान भरपाई मिळणार। मी असा प्रस्ताव देणार, मी कसा प्रस्ताव, कुठचे प्रस्ताव करणार। आज गेली 10 वर्ष झाली त्या गोष्टीला। मसूरकर म्हणून त्यांचा मुलगा एक्सपायर झाला लाईटच्यामुळे। सगळ्या वायरी नुसत्या अशा तुमच्या लक्षात चालू आहे। बंद होते काय लगेच बंद पडला आपण ते
ही चुकीची माहिती मिळून त्याला मॅच करू नका. नाही मिळालं. चुकीची माहिती देऊन त्याला दिशाभूल करू नका. जे आहे ते आहे, सत्य ते सत्य, असत्य बोलू नका. ट्रॅप होऊन काय झाला ट्रॅप झाला काय झालं बंदच होता बंदच होतं ते काय तुम्हाला समजत आहे तुमच्या वरिष्ठांनी बोलून घ्या. राजू मसोलकरच्या समाधानासाठी नुकसान भरपाई ते दोघदान ह्याच्या तुमच्यानंतर त्याच्यानंतर ट्रॅप सुरू झाला त्याचा रिपोर्ट येतो का मरे तुम्ही काय करतात वैद्यकीय रिपोर्ट काय येतो त्याच्यावर हो गाणं पडू ना इतके पण आमदार आहेत, त्यांना बोलवा ना. आपल्याला इकडे आपले न्याय मिळेल त्याच्या कुटुंबाला काय मदत होईल यासाठी आपण ओ मुसळे साहेब एवढी मोठी घटना तहसीलदार प्रोटेक्शन साठी थांबले वाटतं अजून वाळू वाळू पंचनामा रेडी होऊन आणि एक तो धडाच्या बाहेर होता तर तारे तिसरी घटना सावंतवाडी वारंवार आम्ही सांगितलं की घाट पूर्ण सावंतवाडीच्या झाला आजपर्यंत त्यांची बुद्धी चालला त्यामुळे ही पहिली आधी मजबूत करा त्याच्यानंतर हे घाट पहिले घालून घ्या कारण जुन्या बाजारात असे दोन मुलं गेली उठवण्याला मुलं गेला आणि आता हे परिस्थिती होती अपघात पंचनाम्याची नोंद वाचून नाही, नाही, पंचनाम्याची नोंद वाचून दाखवा ना आम्हाला कोणते राहते असेल तर रिटर्न येणार कंप्लेंट कुठची नुकसान भरपाई मिळणार नाही ही शासनाची मिळेल पण कोर्टात गेलं तर कुठे चुकीचं असेल तर ती रिटर्न येणार कंप्लेंट मिळणार नाही त्याच्यामुळे आम्हाला पीएम रिपोर्ट आणि पंचनामा काय केलं तर आता दाखवा ते दाखवा दोन्ही रिपोर्ट दाखवा त्याचे मी आणणार नाही दोन्ही रिपोर्ट आम्हाला सर्वच झाले पाहिजे दोन्ही रिपोर्ट दाखल केलं तरी ते मागे येता कामा नये त्यांना वेगळी नुकसान भरपाई मग आम्ही ह्या पदावर असू पण त्या पदावर आम्ही नसू असं वाटत नाही वेगळी त्याच्यामुळे ते PM रिपोर्ट आणि दाखवा. बोलत काय
तुम्ही म्हणताय साहेब कुठे अहो, साहेब, 2 तास मी बोललो तुम्ही बोललो हे नको आम्हाला हो नायब तहसीलदार तुम्हाला तुम्ही बोलले पण त्या सांगितलं म्हणून तुम्ही सांगितलं तुम्हाला विस्तृत पाहिजे करा लाखाची एक स्कीम आहे 2 स्कीम आहे कुठल्या स्कीम मध्ये बसतात ते मी बघायला सांगितलं आणि त्याप्रमाणे जे काय प्रस्ताव करायला लागेल ते शेवटी काय मला मदत करायची आम्ही व्यतिरिक्त तुम्ही काय करता फक्त ते जर आले नसेल तर चुकीचं आहे त्यांनी त्याला ताबडतोब पाठवायचं बोला बोला मी बोलते शांत राहा. माझ्या समाजातील खेळात दुसरी 2 महिन्यापूर्वी एक उठवण्यामध्ये घटना झालेली MSC मार्फत झालेली आता ती दुसरी घटना आहे. मला एवढंच सांगायचं आहे की कुठचाही ठेवेदावा न करता आज माझ्या समाजाच्या वतीने किंवा हे माझे सगळे बंधू आज जमलेले आहेत जी घटना झाली आहे त्याच्या वतीने एवढं सांगितलं की दोन्ही युवक कर्त्या घरातील होते आणि गोरगरीब एकदम कुटुंबातील होते ते पोटा पाण्यासाठी बाहेर राहत होते जेणेकरून तुमच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून काही ना काही एक छोटीशी मदत म्हणून त्यांना एक मिळावी हे नाही सर म्हणजे भाई ते काय सांगतात महावितरण माझी जबाबदारी घेत नाही महावितरण मला तर काय झालं माहितीये मला सांगण्यात आलं की झाड पडल्यामुळे सगळ्यांना फोकस मध्ये घ्या साहेब असं म्हणतो दुसरं सांगण्यात आलं की विजेच्या तारा नंतर कोसळल्या की विजेच्या तारा कोसळल्यामुळे झालं हे मला माहिती नाही त्याची आम्ही चौकशी करू 100% मी तुम्हाला सांगतो. बघा आहेत ना इथं साहेब आता PI आहे भाई PI आहे शिवविच्छेदन केलं असेल ना तिने. सगळे कार्यक्रम रद्द केले आम्ही तर दुःखामध्ये सहभागी आहे परंतु काय झालेलं आहे की पंचनामा झाला आणि पंचनामा झाल्यानंतर कुठल्या स्कीममध्ये त्या स्कीममधून त्याला मदत केली. साहेब पंचनामा कशा प्रकारे झाला ते जे कुठचाही मतभेद न करता माझ्या दोन्ही कुटुंबाला तुम्ही आर्थिक मदत मिळवून द्यावी ही समोरची आपल्याकडे अपेक्षा करते. मुख्यमंत्री सहायता निधीतून द्या ना 5-5 लाख रुपये. सावंतवाडी आमदार नाहीये कणकवलीतून आमदार शिंदेगड कोण असा शिंदेगड आहे कोण होता चलवादी आता चिलवडी. हो दीपक भाई PM रिपोर्ट आणि पंचनामा काय केलं ते काढा. वैद्यकीय रिपोर्टच महत्वाचा आहे. PI ला बोलवा विचारा ना PM बोलवा झालाय ना. PI ला विचारा काय काय ते. झाला आहे तो 11 वाजता पण ते त्यानंतर काय नेमका झाला म्हणजे त्याच्यावर हो थांबा सांगतात ना ते केरळ ते नोंद आहे का दाट पडलं असं त्यामुळे टाकलं पोलीस ऑफिसरने विचारा पंचनामा काय केलं तो पंचनामा आम्हाला रिपोर्ट दाखवा. आम्ही गेलो पाठवलं पंचनाम्यावर सगळे अवलंबून आहे. आज पहिल्यानंतर त्याच्यामुळे झालाय स्कीम आहे ना त्याप्रमाणे 2 लाख रुपये भाई कागद नसलं की ते नंतर बोलला साहेब म्हणून आताच काय ते बोलू शकता साहेब पुढे होत नाही हे वाचा इलेक्ट्रिक शॉक पॉलिट्रॉमामुळे होऊ शकतो
पाटील साहेब झाड कुणाचा याचा विचार केलाय का? झाड कुणाचं, मालकीचं, नगरपालिकेच्या मालकीचं आहे की त्यांच्या मालकीचं? इथून सुरुवात पाहिजे. तुम्ही की नाही जास्त बडबड नव्हते, मदत कशी येतं ती बघा. ते झाड त्यांची बॉडी ताब्यात घेऊयात. बरेच वर्ष सोबत लक्षात ठेवा. कोर्टात जाऊया बद्दल कधी परंतु मी मुख्यमंत्री तुला काही मदत द्यायला सांगतो आणि व्यक्तिगत मदत चांगले आहे संतोष. तुमचा आधार आहे. तर दुःख काय पैशाने दूर होऊ शकत म्हणून आपण ही स्थिती बसतो. आता तुम्ही हो पाटील साहेब, हो पाटील साहेब, हो पाटील साहेब, हो पाटील साहेब, इकडे तुम्ही कुटुंबातले भागत नाही हे नाही म्हणून ते मदत पण पुन्हा जाताना म्हणे अशी काहीतरी मिळू दुसरा मुलगा होता तो झाडाखाली नाही होता. त्या सगळ्याच झाडाची तोडपणे केली पाहिजे, कारण ही अनेक झाडं ही तोडकाम नसल्यामुळे आणि रस्त्यावर आल्यामुळे MSCBच्या लाईन LT लाईन या लाईनमुळे आल्यामुळे अनेक ठिकाणी असे अपघात वारंवार होत असतात. आणि दरवर्षी आपण बघितलं की 4-5 मृत्युमुखी हे सामान्य जनता हाकनाक या MSCBच्या या लाईट कटिंगमुळे नसल्यामुळे या ठिकाणी होत असतात. आणि त्यामुळे MSCBला खरं तर आम्ही DPDCमध्ये वारंवार या संदर्भात आवाज उठवत असतो की DPDCने वेगळा निधी दिला आहे, DPDCने गाडी पण दिली आहे त्यांना झाडं तोडण्यासाठी, परंतु काही झाडं तोडत नाहीत आणि काही ठिकाणी मोस्टली अडचणी असतात. आणि त्यामुळे या सगळ्या अडचणी एकत्र येऊन या झाडं लवकरात लवकर तोडली पाहिजे यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. आणि ह्या लोकांना जास्तीत जास्त मदत देण्याचा आणि आमच्यामार्फत मदत देण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी निश्चित करणार आहोत. रिपोर्ट आला त्याप्रमाणे दोघांचे हेड इंजुरीज आहे आणि डोक्यावर झाड पडल्यामुळे हे झालेलं आहे. आणि तरी पण MSCBला सगळ्या त्यांच्या ज्या गार्ड्स असतात ही गार्ड्स लावून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि कुटुंबाला सुद्धा आम्ही मदत करतो. व्यक्तिगत मदत 2 दिवसात त्यांना पोहोचेल आणि शासकीय मदत आहे ती लवकरात लवकर मिळण्याच्या संदर्भात आवश्यक त्या सूचना दिल्या जातील. झालेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही सुद्धा आमच्याकडे असलेले सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. केवळ पैसे मिळाल्यामुळे दुःख दूर होत नाही, कुटुंबाला दिलासा दिला पाहिजे, कारण ते तरुण मुलं आहेत. तरी मी आता बरोबर आलेले सरपंच आणि सगळ्यांना सांगितलं तुम्ही त्यांना दुःखातून दिलासा देण्याचा प्रयत्न करा. 2 दिवसामध्ये मदत त्यांच्याकडे व्यक्तिगत मदत त्यांना पोहोचेलच, परंतु शासकीय मदतसुद्धा योग्य ती पोहोचण्याच्या बाबतीत आम्ही काळजी घेऊ. आणि अशी धोकेदायक झाडं असतील तर त्याचा सर्वे करायला सांगितला आहे आणि तो सर्वे झाल्यानंतर त्यांना जर काही कुठे तोडायला वगैरे लागले तर त्याची चौकशी करायला लागतो. कसं आहे, हा प्रसंग वेगळा आहे, त्याच्यामुळे आपण सांगितलेलं योग्य सूचना आहे त्याची अंमलबजावणी केली. एक आता प्रेसमध्ये एक दुसरं सांगितलं की एक बातमी आलेली आहे की 581 शाळा बंद होणार, एकही शाळा बंद होणार नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.